प्रथम जावन आमेगेले गुरु महाराज हांगेले आशीर्वाद निघून घेतस तशीची इस्कॉन संस्थापक आचार्य एसी भक्ति वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद हांगेले आशीर्वाद मागून घेतस तशीची अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन शिल्त कृष्णाले परम पुरुषोत्तम श्री कृष्णाले चरणारविंदात कोटि कोटि नमस्कार कोरन आजी आमका मानव जन्माचे सर्वोत्कृष्ट जावन शिल्ते सत्संग घरा बैसून श्रीमद भागवत अंतुले कुंती स्तुती प्रकरण मूलक जावन आमका मेळतस ताका हांव मधुपती प्रभूक आणि मुरलीधर चरण प्रभूक आभार जावनस तशीची मिगेले क्लास कॉन्सकड ऐकत असती पुराय जण मलगड असती तांगेले आशीर्वाद मागून घेतस आम्ही पुढल्या वारो पूरा भागवताच महिम पळयलस ऐकलस तंतु फुडल्या वारो आम्ही अशी ऐकला जन्मपर्यंत एक मनुष्याना भागवत ऐकन मुंजल रे तो बजी काणगल षट म्हणून यूज केला वर्ड भागवतांत तो चांडाळा कई कडी कई आणि गडवा वरीच तगेल जन्म आणि तो जन्म इलो खाली तगेले आवसुक प्रसव वेदन दिवचे मात्र येईल तशीची तो जिवंत असलेली शवावरीची आणि तो पशु समान आणि भूंक एक भार म्हणून आम्ही ऐकलेलंच फुडल्या वारो तशी असताना आमका आमगेले लागीशिल्ले प्रितीचे संबंध पुरा उडकास येता येदवा कोण्यास की हे काही ऐकनातील तांगेले सांगका हे ऐकूचे का म्हणून सांगून तेन्ना आम्ही एक मन करून घेवका कसं म्हणल्यार हांगा सांगला भागवतांतो दुर्लभैव कथा लोके श्रीमद भागवतोद्भवा कोटि जन्म समुत्तेन पुण्येनैव तु लभ्यते ये भागवत आमका ऐकू का जाल्यार आजी आम्ही कितली की जन्म 1 2 3 4 100 कटले नाही जन्म कोटी म्हणून सांगला हांगा कोटी जन्माचे पुण्य कसं न मन पुण्य ते जन्मांतरे कृतम पुण्यम तदा भागवतम लभेत म्हणून सांगला ते पुण्य कसं लय म्हणून आम्ही मना करून घेऊ का साधारण ऐहिक जावन आशिल्ले एक पुण्य काम म्हणताना हॉस्पिटल बनचे स्कूल बनचे तसल सकड कोरनु मेलची भागवत ऐकूचे तसल सकड पुण्य नाही आम्ही भागवत परिचर्याया म्हणून सांगला स्तोत्रान तशी म्हणल्यार भगवंताले आणि भागवत म्हणल्यार कृष्णाले एक डिवोटीक भागवत म्हणून सांगतात एक धवल काणी आशिल्ली वाङ्मयी मूर्ती ताकाय भागवत म्हणतात आणि अनेक एक अर्थ भागवता कसं म्हणल्यार भगवंताले प्रितीचो भागवत म्हणतात तांगेले सेवे भगवंताले भागवतांगेले संतांगेले सेवे कंची सकट जन्म ಅಂತ ಮಿಕಂಕಿ ಎತ್ತಿಕೆಲ್ಲ ತಂಗೆಲೆ ಪರಿಚರ್ಯಾಯಾಮ್ ತಂಗೆಲೆ ಸೇವಿಕೆಲ್ಲ ಎದಕ್ಕೂನು ಆಜಿ ಕಮಕ ये भागवत ऐकूचे एक योग मेळतस आता मी कुंती स्तुतींतू प्रिग्या एक म्हळ्यार सुमार श्लोक आमका कंप्लीट करूक आम्ही फुडल्या वारो 5 श्लोक काढलेला आसा 5 श्लोकांतू आम्ही पळयलेला आसा कुंती माता कसं करता म्हळ्यार ती एक आवसुवरीची एक आवसुले एक स्थान घेवन ते कृष्णाक द्वारकाधीश तो इतलोड रायू जल्लरी तगेले बाल्य लीलाचे स्मरण करतस तशीची ते बाल्य लीला स्मरण केल्या नंतर ती
तागेले जन्मा विषयी सांगतस आणि अशी मागून घेतील देखून तुझ्या घेऊन असं पुरो कृष्णा कशी एक क्रूड एक्झाम्पल दिवची दिव्यत म्हळ्यार आम्ही केलो पण कोणाला की सांगा ना तू इतर MBBS कान घेतील तुका सर्व करची इंटरेस्ट मॅन काइंड तशी कितकी नी तुगेले अम्मा कनी भारी आशिशील काय तुका तू डॉक्टर जावं का म्हणून तशी कितकी तू MBBS घेतली म्हणून तशी कितकी अशी कितकी म्हणून आम्ही सांगता पण शीची ती एक साधारण जनाला उरलेल्या बरीची ती कोत्तस परम पुरुषोत्तम तू म्हणून शीची दिवे अंग कृष्णाला की विचारसितस तू देवकीला नंद वसुदेवाला प्रार्थना ऐकून येईल कितकी नव्हे ना ये भूइंक बाहर चढ़ले राक्षसाला दैत्याल मितन केरी तू जन्म घेतील दिसता नव्हे अंगा भूइंत आईल अवतरण आईल दिसता नव्हे अवतार करूक नाही तू बद्धात्म सुमार संग त्यांनी पुरा केलं सेवे करूक आशी करतांती ते येऊन बोलोक येऊन तरी अंगाची अंगा गुणसुचवे ये भूइंतु पुनरपि जननम पुनरपि मरणम एक पंद मोर्चे अपास न दे केवचे अपास कसे की सकड चांग करचे वाईट करचे अपास अंगाची जे केवचे अंगाची त्या लोण घेऊन असची बदलात तांके सुलभ वाट जाव का नव्हे तुगेले श्रवण आणि स्मरण केलं रे तुगे लील ऐकलं रे तांगेर भक्ती पुनरुत्थान जाता त्यांना ते मुखांतर सुलभ तांका तुगेले लोक येवी येतात ते शिकित की तू जन्म घेतील म्हणून सांगतस हंगा हांव सांगितलं बरी 4 अध्यायान तू सांगला दावाना भगवद्गीतेन जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेति तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुना अर्जुना त्यक्त्वा देहं ये शरीर सोनो अपास एक शरीर घेवचे अगत्यपणा कोणाक कोण मे गेले जन्म आणि कर्म कोण मना करून घेतली तत्वतः म्हळ्यार फॅक्च्युअली जावन तरी त्याचे गूढ जावन आशिल्ले तत्व सिद्धांत पुरा मना करून घेवन ते कोण मना करून घेतली तांकां वापस हे लोकांक पुनर्जन्म घेवचे गतीन अर्जुना त्याती समो मना करून घेतला म्हणून समो कळतांगा ती तागेले चेष्टे सांगतस आणि जन्माविषयी सांगतस आतानी 36th श्लोक आम्ही पळया हंगा कुंती देवी कसं सांगतस म्हळ्यार शृण्वन्ति गायन्ति गृह्णन्त्यभीक्ष्णशः स्मरन्ति नन्दन्ति तवेहितं जना तयेव पश्यन्त्यचिरेण तावकम् तव प्रवाहो परमं पदाम्बुजम् ये श्लोक भारी एक इम्पॉर्टंट श्लोक कितले म्हणल्यार ये एक श्लोकांतू आमका भगवंताक प्राप्ती करू साध्य खाली ये एक श्लोक पुरो या श्लोका अर्थ कसं म्हणल्यार कोण शृण्वंती ऐकतांती श्रवण करतांती गायंती म्हणतांती ते कीर्तन करतांती गृह्णन्ति अभीक्ष्णशः कोण ते मनन करतांती कोण कसले तागेले ते दिव्य लीले दिव्य चेष्टे स्मरंती कोण उडगास काढता बैसून नंदंती नंदंती म्हळ्यार कोण ते रेलिश करता कोण ते चेरिश करता कोण ते उडगास काणो आनंद पावता तवेहितं जनाः भवप्रवाहो परमं पदाम्बुजं तंगले ये संसार चक्रांतू तन्नी येवचे रब्बुन वत्ता तुगेले चरणारविंदाचे उडगास येवनु अच्छी सहायांतू तंक ये संसार चक्रांतू लोळची वर्ता
सीधा गोलोका वचन ते साक्षात कृष्णाले दिव्य लीलेंतू पार्टिसिपेट करचे चान्स मिळता म्हणून हांगा कुंती देवी सांगता सर हाजो अर्थ न्ही कसो म्हणल्यार प्रभुपाद हांगा अर्थ त्या ट्रान्सलेशन परपरटन सांगता ती कसं म्हणल्यार आम्ही फर्स्ट ऑफ ऑल हे भागवत ऐकताना कृष्णाले काणी सगळं ऐकताना कसले एक आज भगवत पतांतो आम्ही पुकार सुका म्हणजले आम्ही ऐकूचे सोर्स करेक्ट सुका नाजल्ले रिलायबल सोर्स नाही म्हणजले आमका मुखार सुचेक जायना म्हणून प्रभुपाद सांगता संती हे आम्ही केदनाई मना करून घेवका चांग एक 1800 कोणकोणाले त्याची डिवोटी नाही जल जनाले तुका ऐकले री आमका आमगे भक्ती मार्गांतू मुखार सुचे जायना हे देखून अनेक एक सांगता संत कसं म्हणलं प्रभुपाद भक्ती मार्गांतू मुखार सुका जाल्यारी सुरवेरची नेसेसिटी कसं म्हणल्यार श्रवण केल्यार मात्र मुखार सुचे साध्य म्हणून सांगता संती भक्ती मार्गांतू तशीची हंगा स्कंदांतू कसं सांगतो म्हणल्यार शुकदेव सुरवेरच्या अध्यायांतू योगीस पुरा योग धारण द्वारा योगांत बेसून मेडिटेशन करून ते मुखांतर कशी उत्क्रमण जातांती कशी एलिवेट जातांती ताजे वर्णन सांगता तशीची सद्यो मुक्ती मागीर क्रममुक्ती म्हणस ताजे विवरणे निरूपणे दिता आणि कन्क्लूड करताना एंडांतू शुकदेव कसं सांगता म्हणल्यार भगवान ब्रह्मकार्स्नेन अन्वीक्ष्य निरीक्ष मनीषयाम सांगता तश म्हणल्यार ब्रह्मदेव हे सगळे स्क्रिप्चर्स कितले सकडस वेदांत ते स्क्रिप्चर्स पूरा वाजून मना करून घेऊन तीन पंथ अन्वीक्ष म्हणून सांगला तीन पंथ हे सगळे शास्त्र वाजून मंथन करत काय मंथन करून ब्रह्मदेव तक्का ताजे एसेन्स काढत काय तीन पंथ मंथन करून सगळे शास्त्राचे एसेन्स कसले ते नेक्स्ट श्लोका दिला पळय तस्मात् सर्वात्मना राजन हरि सर्वत्र सर्वदा श्रोतव्य कीर्तितव्यश्च स्मर्तव्यो भगवान ऋणाम सांगता ब्रह्मा एक कन्क्लूजन आहे तीन पंथ सगळे शास्त्र वाजून त्यांनी काढलेले एक सार आहे कसले हे राजा परीक्षित राजा असले म्हण हरिल सर्वत्र अशील हरिले सर्वदा केदनाई खंय असलेली आम्ही श्रोतव्य सुरवेरी ऐकू का तागेल विषय मागीर कीर्तितव्य मागीर सांगता तशीची स्मर्तव्य ते उडगास काढता म्हणून सांगता आमगेले मनुष्य जीवनाचे परफेक्शन मेळका म्हणजे परीक्षित राया श्रोतव्य स्मर्तव्य कीर्तितव्य अशी सांगता मागीर आमका धांचे स्कंदांत हे जाल्यार तशीची देव अवतार येताना देवकील पोट्टा असताना देवकीक जैला घाला सगळ्याक गोत्त शिलेची ते देवकीले पोट्टांत आशिल्ले ते परम पुरुषोत्तम कृष्णाक स्तुती करूक जैला भित्तरी ब्रह्म रुद्र इंद्र आदि देवती पुरा येतांती ತಂಗೆಲೆ ಪ್ರಾರ್ಥನೆಕ ಗರ್ಭಗತ ಸ್ತುತಿ म्हणतांती ते गर्भगत स्तुतीन तुई तशीची ते 16 श्लोक अस भारी छंदस तांतुई तशीची आणि सांगतान देवतपुरा शृण्वन् गृणन् संस्मरयन्श्च चिन्तयन् नामानि रूपाणि च मंगलानि ते तीन तशीची शृण्वन् गृणन् संस्मरन् सूर्येर ऐकूचे मागीर स्मरण करचे कीर्तन करचे मागीर मनन करचे हेच आणि नारायण कवच म्हणस
तेवे भारी चंद संची स्कंदांतू 8 अध्यायात शुकदेवाना तेच तशी सांगू असं ते नारायण कवचांती तशी सांगतात सर्वाणेतानी भगवान नामरूपानुकीर्तनात् प्रयांतु संशयं सत्यो येन श्रेय प्रतिपका म्हणून सांगतात ते अनेक तदनंतर वैल स्तोत्रांती तशी सर्वापद्यो हरेर नाम नामरूपायुधानिन म्हणून सांगतात प्रतीकडन पळयला री शास्त्रांतू थंय ऑल ओव्हर भागवतान पळयला री थंय हंगा खंय तुमकां प्रार्थना मेळटली कृष्णा प्राप्ती करता जाल्यार भक्ती सेवे मात्र साध्य भक्ती सेवे स्टार्टिंग प्रभुपाद सांगता श्रवण म्हणून सांगता श्रवण तितले इम्पॉर्टंट आहे म्हणून आम्ही मना करून घेवता आणि खंयचेय आमकां स्तोत्रांत तशें सोर्स सोर्स आमकां काही डाउटफुल आस म्हण जाल्यार आमी आमचितले खंयची जप करूं जप अंतरी तशीची प्रभुपादान सांगला आमगेल जप आम्ही सांगेल जप आमगेल कन्न ऐकू का कोणाले आता स्मार्ट टीव्ही तू परास कस कस सांगता संती त्याच्याकडे आमकां समाधान ना म्हण जाल्यार भंय अस सोर्स स म्हणा प्रभुपादान सांगितलं वेरी डाऊट तरी खाली जप परमिशन ती वेरी अमोग लिहिलेले प्रोग्राम आशिल्ले हाऊ टू चॅन्ट म्हणून तांतू एकल्यान निमगेलेलो डाऊट म्हाका चॅन्ट करू जायना मिगेल मन रप्पना चॅन्ट करता दिसना एक सूर करची मात्र मागीर मन खंय खंय धांवता राउंड एंड जावची ताय म्हण सकड हंगेला सुमार क्वेश्चन आन्सर सेशन ಅಂತೂ निमगेलेलो आसा सकड तांगेला उत्तर एकची कसला तुम्ही मन मन घेऊन म्हणून सांगून मन मध्ये हाडता कसले खंय मना काम ना मागीर कसले मन तिचे मनाचे हुस्को घेता ती प्रभुपादान सांगला मना सोडियन ती खाली तुम्ही तुमगेले जे हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हळ्यार हे शब्द त्या शब्द तुम्ही 16 वर्ड्स कान्नांतू तुम्ही सांगिले तुमकाच ऐकू का लागी बशिले थंय भाप जेवचनच तुम्ही सांगिले तुमका ऐकू का ते मात्र ते साऊंड वैब्रेशन वैरी तुम्ही कान दियंती श्रवण दियंती म्हणून सांगला ते देखून श्रवणाक मस्त इंपॉर्टंट ಇಲ್ಲ ಹಂಗ ಮನ ಕಾಮನ म्हणून सांगला तशी नेक्स्ट कसं म्हणल्यार शृण्वंती गायंती कुंती देवीन सांगला गायंती म्हणून ते पद कीर्तन करता काय आम्ही कशी जप केल्यार एकले बेसून जप केल्यार ताका नाम जप म्हणतात जोर गट्टी सांगल्यार ताका कीर्तन म्हणतात आणि गट्टी सांगल्यार एकले सांगल्यार कीर्तन म्हणतात ಒಟ್ಟು मस्त जन ಒಟ್ಟು कीर्तन केल्यार ताका संकीर्तन म्हणतात जसं कड गायंती गाय ना म्हण जाल्यार गट्टी केले नाम जप सांगले जाल्यार आमकां कसले कोतना म्हण जाल्यार आणि बैरे प्रभुजी सांगता आशिल्ले तांगे लेक्चरांतू आमकां कहाणी भागवताचे सांगू गोतना म्हण जाल्यार कोणाले येदूर समजायना म्हण जाल्यार सीधा पूज हंगेले दबाकोडा वचता कई दबाकोडा वचून थंय कृष्णाल मूर्ति की ना फोट की खाली फोट असल्यार पुरो ते फोटो येदूर बैसून तागेले काणी वाजले पुरते सांगू कळना म्हण जाल्यार खाली तागेले येदूर बैसून तागेल काणी ताका सांगल्यार ताका जितलो अडसे कसले नाम वैरे प्रभुजी सांगता आशिल्ले आनी गृणंती म्हळ्यार मनन करता बेशील कडन मनन म्हळ्यार तेची आलोचन करता आमी भागवत गोकर्णाले एक भाव आशिल्लो हे भागवत कशी सूर जाल्ले म्हळ्यार खंयची पाप नाश जाता म्हणून सांगिल्लें आसा ते कुमारान सनत कुमारान
ते भागवत महिम सांगताना नारद निमगैता कंची सकड पाप नाशता म्हणून निमगैता कंची सकड पाप नाशता म्हणून निमगैताना कुमार सांगता 4 श्लोकार सांगतात ती त्या 4 श्लोकाचे 4 लाईन सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते सप्ताह यज्ञेन कलौ पुनन्ति ते म्हणून सांगून 4 श्लोक सांगता त्या कडेर तशी तंतु कसं सकड पाप म्हणल्यारी आणि विंगड पाप हे बुलोकना त्या पूरा पाप तंतु वर्णन केलं कसं सकड सदा दुराचार जावन शिलजण मागीर क्रोधाग्नी शिलजण कुटिलाश्च कामिनः कामुक जावन शिलजण सत्येन हीना सत्य म्हणले तांगेले लाईफ अंतु ना जीवन अंतु पितृ मातृ दूषक म्हणरी माता पितांक दोष दिलेल जण मन बेजारो नमुनार हे केलेल जण मागीर धर्म वर्जिता धर्म काही आचरण करण्यातील जण दांबिका दंभ भोरणशील जण मत्सरिणा मात्सर्यशील जण मागीर पंचोग्र पाप म्हणल्यार 5 उग्र पाप ते दुसरेल घरा उज्ज दिवचे दुसरेल धन हडप करचे मागीर विष दिवचे दुसरेक मागीर गुरु पत्नी गमन करचे असं सगळं उग्र पाप असं तसल पाप केलेलं ताई आणि कायेन वाचा मनसा नित्य करचे पापच ना ते ताय ते नाश जाता म्हणून कुमार सांगता ती हे भागवत महिम्यांत तशी म्हणताना आका कसले उदाहरण स्वय म्हणून नारदान निमगयताना एक कहाणी सांगता ती ते कहाणीयंतू आत्मदेव म्हण एक ब्राह्मण असता ते ब्राह्मणाक 2 चेरडू ते दुंदुकारी आणि गोकर्ण म्हणून ते ओड काणी ते आता सांगले रे सकाळी 1 घंटा काढका जाता जाल्यार ते मना करून घेऊ का सकाळी भारी चंद काणी कोणाला की निमगोन की मुखार सुनो कंचे एक विंगड कोणाला सांगून की असले कार्यक्रमांत ते काणी भारी चंद तंतु दुंदुकारी म्हणाल तो आत्मदेव ब्राह्मणाला पूत कशी कीची सगळं पाप करून तो मरताना वेशगमन पुरा असता का ते मरताची तो एक प्रेत योनींत वता प्रेत योनींत गेल्यानंतर तो तागेलो अण्णाक गोकर्णाक बाद दिता आणि मागता रडता म्हाका कशी पुणी करून एक सहाय करी हांव अशी प्रेत योनींत आयला हांव मस्त पाप केला अण्णा कसले पुणी एक करून गया वचन हांव पिंड सोडला म्हणटा ते पावना ते मोठा पाप हांव केला म्हणून सांगताना तो गोकर्ण सूर्यदेवाक पळयताना सूर्यदेवान सांगचे सत्कर्म करी म्हणून तेन्ना हे भागवत पठन करता तो भागवत वाचून ते भूत प्रेताक एक वासे भितर बेस करून एक दीस म्हणताना एक गांठी ताचे वेतून 7 दीस म्हणताना विमान येता विमान येवन ते प्रेत योनी तुकून तागेल भाव दुंदुकारी विमानार बैसून दावाले लोकाक गोलोका वता तेन्ना गोकर्णाना सांगचे प्रश्नस निमगोचे प्रश्नस ते विष्णू पार्षद येता नवे विमान घेवन तांगेले प्रश्न निमगयतो हंगा सुमार जण बसले मो निर्मल जावन तुगेल ते काणी ऐकूचे भगवंताल काणी ऐकूचे बसले फलभेद कुतो जातः प्रभ्रुवंतु हरिप्रिया मगर कसं ते फलभेद केलं तुम्ही सगळ्यांनी ऐकला जाल्यारी ते प्रेत योनी आशिले मिगेले भाव दुंदुकारीक मोक्ष मेळ्ळे देवाले हंगा विमाना बेसून देवाले लोक पावचे योग मेळ्ळे इतले सकड जणांन ऐकून ते कसले तांते फलभेद करचे ते एकले कोरकानवे आमकां सगळाके देवा लोका वचकानवे म्हणून तो निमगयता ते विष्णू पार्षदांक तेन्ना तांणी सांगचे कसं म्हळ्यार श्रवण हरिदासा ऊचुः श्रवणस्य विभेदेन फलभेदोत्र संस्थितः श्रवणं तु कृतं सर्वे न तथा मननं कृतं
वरलेल जणान पुरा मनन करनी मनन करनातील देखून तांगेले ओलाक भेद अस आणि प्रेत योनी बेसून सकाळी सगळे काणे ऐकून मागीर तेची मनांतू निधिध्यास ध्यास करून तेच मनन केलेले देखून ताका ते पाप फलातून मोक्ष पावन देव पावलो म्हणून सांगता ते देखून हांगा कुंतीन सांगचे श्रीमंती श्रवण कोरका गायंती गृणंती अभीक्ष्णशः म्हळ्यार नित्य निरंतर कान्स्टेंटली कंटिन्यूअसली अभीक्ष्णशः स्मरंती उडगास कडकाकय दबाले नंदंती म्हळ्यार आह्लाद पावकाकय खुशी पावकाकय तवेहितं जनाः तवेहितं जना म्हळ्यार तव हित तुगेल कसले जवो आमका आमगेले जीवनांतू कसं अनुकूल नाजाल्यार कसं प्रतिकूल घटन येवो ते कृष्णाल दय कशी एक आवसू चेरडाक गलीज जत्ताना कसं करता ताका नाजाल्यार ताका एक बॉक्क जाल्यार डॉक्टराला आपून व्हरता डॉक्टर सांगता हाका गाय घाल न्हू माये हाजे भितर आशिल्ले रस काडका नाजाल्यार हे वॉड जावन मागीर कसं म्हूण सांगू जायना म्हणटाना जायत अर्देर पातूर दवरून ते आवसू ते चेरडाक गट्टी धरता डॉक्टरान गाय घालताना कितले बेजार जाता ते आवसूक तेन्ना ते चेरडो लेखता यो मिगेले अम्माल इतलो शत्रू कोण येयना म्हाका पळय गाय घालूक गट्टी धरला धांचे थंय सोना डॉक्टराला कोण ते चेरडो लेखता जाल्यार ते कसल्लो मने एक येते आवसूले इनडायरेक्ट प्रेम ते चेरडा मुखार सुनो चांग जावका पूण सांगून ते करचे ते सकाळाक गोतशिले तशीची हे दावान आमकां कसले तो देव ते राखून बैसनी ताण ते करनी हे करनी ताका ते शिक्षा दिव्या हे शिक्षा दिव्या तो कसले तसले तो बजी कारुण्य वत्सल तो असताना तागेले कसले इंगीत जेवो कसले कोरतो अनुकूल जेवो प्रतिकूल जेवो तागेले इच्छे मुखार सुनो एक तागेले येवचेक तो प्रिपरेशन करतस म्हणून आमी मना करून घेवका तेची मेंटॅलिटी दवरून घेवन ब्रह्मदेवान दशमस्कंदांतू ब्रह्मान कृष्णालेकी माग ते ब्रह्म विमोह लीले म्हणून तंतू ताणे मग्गिलस कृष्णालेकी असं म्हणल्यार हेच सार येता तेच श्लोकांतू तत्तेन कंपां सुसमीक्षमाणो पुञ्जानैवात्मकृतं विपाकम् हृद्वाक्वपुर्भिर्विदधन् नमस्ते जीवेतयो अजर तुगस म्हळ्यार तत्तेन कंपां सुसमीक्षमाणो कोण तागेले अनुकंप मेळचे कितेरी कसले जवो कस केल्लेरी वाडणी दावान म्हणून हृद वाक वपुर्भिर विदधन् नमस्ते तका काया वाचा मनसा नाय नमस्कार घालतकी ताण कसले कोरतो पुंजान एवात्म कृतं विपाकम कस ताण केल्लेरी ते मेगेले कर्मा फल म्हाका ओड बोक्क आशिल्ले हांव कितले की ओड एक स्टेप आशिल्ले म्हाका ताण मेगेले वेरी करून कोरून इतली सान करून ते चंदायर वेल्ले हांव महापातकी हांव महा अपराधी हांव म्हूण सांगून मनाक लेखून ताका काया वाचा मनसा केन्नाय कोण तागेले अनुकंप मेळचे कितें ताका प्रार्थना करता ताका एक वापसून गेल्यारी कशी ताजे ऑटोमॅटिक जावन राईट आस्तीचे राईट ऑटोमॅटिकली ते पुत्ता मेळते क्लेम करचे गती ना की ऑटोमॅटिकली येत की तशीची आमका एक अशी करतले भक्तांक तागेले अनुकंप खंडित मेळता ताणे मरतची ताका क्लेम करची नाका गय ऑटोमॅटिकली तागेले ते क्लेम फुल राईट ते तागेले राईट ते तागेले लोकावचे आपूण वर्त तो कृष्ण म्हणून ब्रह्मा हांगा सांगतस भारी चंद एक श्लोक ते देखून
असल जनाक केले चरणारुद्र पावनो ये संसार चक्रात कुनो बाहेर पडयत सांगू नो हंगा अनेक एक असं म्हळ्यार आम्ही पळोवपा गेलेले आमगेले हे जप जप 3 नंबर स्टेजेस असते जपांक गौर गोविंद स्वामी महाराजानं शुद्ध नाम भजना म्हणे करेला भारी छंद असते परंतु त्यांनी सांगला असं म्हळ्यार 3 स्टेज असते आमका एक फर्स्ट नाम अपराध मागीर नामाभास तशीची शुद्ध नाम भजन शुद्ध नाम भजन पावनातिले आमका यत्नाकय इतले आम्ही कोटी कोटी जन्म जप केले रे आमका ते दावाले पावचे साधीन ते पावना ते देखून सुरवेरी ते नामा अपराध म्हणून 10 ऑफेन्सेस प्रभुपादान आमका दिला ते मना कोरगेवका आणि तंतु तुकून आम्ही शिकून वैरेवका नामाभास म्हणून नामाभास तशी 5 सांकेत्य नामाभास पारिहास्य स्तोभ हेळना नामाभास म्हणून तशी 5 जाल्यारी अंत तुकून सकड भारेवका जाल्यारी अनेक वाट आसा कसं म्हळ्यार ते अविश्रांती नाम जप म्हणून अंत त्यांनी सांगला हाली आमका आमगे जीवनांतू 6 hours मात्र निद्दोचेक राईट कई बरलेले 8 गंटे आम्ही नाम जप करत सुका अविश्रांती नाम जप केल्लेरी आम्ही नाम अपराध तुकून भायर येत त्यांनी सांगत संती आम्ही नाम जप कशी करका म्हणल्यार सरेंडर अँड क्राय फॉर कृष्णा म्हणस कंप्लीट सरेंडर जावका काय आम्ही कंप्लीट आमगे आत्मनिवेदन करका ते कंप्लीट आमगे प्रत्येक आमगे डेडिकेट करता कृष्णाक आणि रोडका काय कृष्णा आवा काय प्रयोजन आवा दय असल्या मात्र म्हाका जप करूतय साध्य हांव कितलो अपराध केला म्हणून एक जन्मांत नाही 2 जन्मांत नाही हजार हजार जन्मांत एक अपराध नाही 2 अपराध नाही हजार हजार कोटी कोटी अपराध केला इदवा हांव अपराधी म्हणून सांगता कय हंगा भक्ती विनोद ठाकूर आले एक भजन असं भारी चंद ते वेळी कंचे कालांतू चान्स म्हणल्यार आम्ही शिक्का तंतु त्यांनी एक सांगता ती आमगे इतले एक पापी कोणेही नांती येती पुणी पुण्य ना आमका आम्ही दुसऱ्यांक उद्वेग करचे तूच आमगेले सुख काहीच दुसरे जीवांक क्लेश दिवचे मात्र मेगेल जीवन हांव मेगेल सुख मेळचे कितें हांव किती जणांक अन्याय केला मागीर दुसरे सुख मेळताना हांव बेजार पावला आणि दुसरे दुःख मेळताना मनांत हांव संतोष पावला म्हण एक भजन आसा भारी छंद आसा ताजे सुरवेरची एक हे सांगता हांव भारी छंद हमार जीवन सदा पापे रहता नाही को पुण्य रलेश हमार जीवन सदा पापे रहता नाही को पुण्य रलेश परे रे उद्वेग दियाची जे को तो परे रे उद्वेग दियाची जे को तो याची जीवेर क्लेश हमार जीवन सदा पापे रहता नाही को पुण्य रलेश काही पुण्य केले नाम मागीर कशी आमकां दावाल नांव काडूक कसले नियम ना शिक्षाष्टकान सांगला कसले नियम ना जाल्यार दुर्दैवम ईदृशम इहाजनी नानुराग काही अनुराग ना आमकां दावाल नावा मैरी म्हणून चैतन्य महाप्रभून सांगिल देखून
ये श्लोक भारी इम्पॉर्टंट श्लोक अंतु एक ये श्लोक पूरा कुंती देवी ना ते सगळे श्लोक आतिगेल कितले स्तुती केला त्याचे पूरा क्रक्स म्हणयत हे श्लोक क्रक्स मर्म मर्म म्हणयत हे श्लोक भारी चंद मनुष्य जीवनाचे उद्देश अंतु तुम मना करून घेऊयात आम्ही आता नेक्स्ट श्लोक आवच्या नेक्स्ट श्लोकांतू कसं म्हणतो म्हणाली कुंती देवी अप्यत्यनस्त्वं सुकृते हितप्रभो जिहाससि स्वित्सुकृतो अनुजीविनः येषां न चान्यत् भवतः पदाम्बुजात् परायणं राजसुयोजितां हसाम् अशी म्हणल्यारी याचे ट्रान्सलेशन कसं म्हणल्यारी जर तू कुंती देवी कृष्णाला मागून घेतस हे कृष्णा आमका येषांच अन्यत् भवतः पदाम्बुजात् हे कृष्णा कोणेन आमका अन्यद कोणेन तिलवलारी तू तुगेल कर्तव्य पूरा मुगसून तू वत्तस आमक मात्र कोणेन आत सगळे महाभारत युद्ध झाल्यानंतर सगळे गेले ते मालगडे सगळे आता आमका आश्रय कोणेन आणते कोण आता तू आमक सोण वतस म्हणून कृष्णाला निमगैतस हंगा एक रूड एग्जांपल दिवया म्हणल्यारी आम्ही आमगेले सण असताना पळय आमगेले एक घरा वाकल की कसले जाल्ली म्हणल्यारी आम्ही आमगेले मालगड की बाप की आन अम्म की त्यांनी सगळे घरा वाकल जाऊन 4 दिवस राहू होत असताना आम्ही कसं करतात ती आम्ही डोळे उद्दाकान सांगतात ती मा पप्पा वत्तावे तुम्ही कोणेही नांती वर गाव आणतो आम्ही पायना दिला हंगे घर घेतला फ्लॅट आणतो हंगा आम्ही एकलेच कोणेही गुर्तात ना आमगेले आमके एकले सोण वत्ता कोणेही ना आम कसं गम मजल्ले तू हंग रापून एक वार सोण वत्ता आणि ते दिवस राब्यंती म्हणून आम्ही सांगणार तशीची हंगा माता कृष्णाक मागून घेतस कृष्णा आणि अयुचे 4 श्लोकांतो मागून घेतस कृष्णा कोणे आश्रय ना तेलवळारे तुझ्या ड्युटी झाली म्हणून तू तुझ्या कर्तव्य मुगसून तू वतस म्हणून सांगिले प्रकार तिगेल तर भक्ती मेಚ್ಚುन कृष्ण रतारी पाय दवरनो जोडो बाहेर सरला तशी कृष्ण द्वारकाक बच्चू बाहेर सरला कृष्ण कितले म्हणल्यारी हंग बरेला प्रेमना राजनिवारित म्हणून बरेला नेक्स्ट 4 श्लोकानंतर अपास देवनो अरमन भितर रिक्त काही आणि हे दिस राप्त काही त्यांना आम्ही हे श्लोक ऐकून एक मुखारचे श्लोक पुरा ऐकून आम्ही एक खाली एक ऐहिक आशय कुंती देवीले म्हणून मना करून लेतूनच हे जाऊन तरी प्यूर लव या कृष्णा वैरी म्हणून नेक्स्ट क्लास अंतू तुमका नेक्स्ट वार सांगता नेक्स्ट वार आणि एक 2 क्लास अंतू कोणती स्तुती आम्ही उत्सुया ट्राय करता जाता 2 क्लास अंतू मागीर विंगड कंचे क्लास विंगड कंचे स्पीकर येताले ती तशीची हे कोणती स्तुती तू क्रक्स जावन आशिले नाम जप त्याचे विषय आणतो आम्ही कहाणी सांगता कडेरी कसं म्हणल्यारी आम्ही नाम जप एक दिवोटी लक्षण कसं म्हणल्यारी ताणे भगवद्गीतेन सांगला दक्ष जावन सुकाम संतुष्ट सततम योगी यथात्मा दृढ निष्ठान मैत्र करुण अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्र करुण एव च निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षम संतुष्ट सततम योगी यथात्मा दृढ निश्चय ते 22 क्वालिटीज देव सांगता तागेल भक्तांगेले तांतू दक्ष म्हणून येता एक डिवोटी केतना दक्ष म्हळ्यारी एक्सपर्ट जावका ताणे इतके म्हळ्यारी आमकां एक विभीषणाले एग्जांपल दिवया
विभीषणाना तंका तक्का सगळे तग लंकेंतू पुरा जण राक्षस तेवे रावणालानी मंडोदरीला मागीर पुरा जण राक्षस तो मात्र एकलो कुंभकर्ण राक्षस सगळे गांव अंतू राक्षस भरून गेले जल्लेरी हनुमंतान सीतेक पळोवचे वताना रामान सांगे प्रकार तो मात्र एकलो तागेल घरात मात्र राम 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 रापाल नाम एकशी म्हणून एक पंता विभीषणाले रावणाले सीक्रेट आणि पुरासनमे गुप्तचर त्यांनी सांगतांती रावणाला वचून तुगेले स्ವಂತ भाव विभीषण तुगेले शत्रू नाव काढतस सगळे घरा भितरी पोरो नाही दवरला ओण तेर पुरा राम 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 पोरो नाही दवरला जल्लरी तू नुतगसला मो रया रावणाला वचून सांगतांती हे ऐकून रावणाक भारी आश्चर्य जाता ओ भूयता शेकस मिगेले भाव आमगेले लंकेंद्र कोण सगळे ओणती तू मिगेल शत्रू ना बरोन दवरला वच्चे आता म्हणून सांगून पारी ताका तागेल घरले वताना होई विषय कुंभकर्ण रामाल नाव काढतस राम राम विभीषण राम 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 त्यांना रावण निमगयता हागेलकी विभीषणालकी कसं आहे हांव पळयतस मिगेल शत्रू नाव काढतस राम राम म्हणतस तू वय अण्णा म्हणता कसं तू गोतना मिगेल शत्रू म्हणतो मिगेल भाव जाऊन तू अशी करतोय कसं आहे म्हणते पुरा बरोवन दवरला विभीषण सांगता ते तुका सुद्धी दिलेल जणाक ताचे रहस्य गोतना अण्णा असं म्हणून गोतस म्हाका तू मला भारी प्रीती वन्नी मला भारी प्रीती जल्लरी तुगेल तुगेल वन्यल नाम नाय काढची मला रे म्हाका भारी दीग जात ते रावण मंडोदरी रावण मंडोदरी रावण सांगताना ते भारी दीग जात म्हाका ताका तुगेले नामाचे सुरवेरचे अक्षर रा आणि वन्यले नामाचे सुरवेरचे अक्षर मा तशी आम राम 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 म्हणून काढचे मग भारीच हांव तुमच्या दोग जणाले भक्तू म्हणता भारी खुश जाता रावणाक रावण सांगता हा हे झालं भारी खुश जाल म्हाका अशी म्हूण जाल्यार रे सगळे लंके जणे राम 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 म्हणून घोषित करता म्हळ्यार तेसल भावन दवरून राम म्हणल्यार ते मनुष्य उद्धार जाता अंतू डाऊट ना इतले कारुण्यवंत आमगेले परम पुरुषोत्तम राम कृष्ण असले व्यत्यास ना ताका म्हणून मी आजी आयचे क्लास नाम जपाचे महत्व ऐकून प्रत्येकल्याने कसले ने वान्नतीले विभीषणान काढला मागीर शुकदेवान ते गर्भा बैसून कृष्णान नाव काढला म्हणल्यार शंकराचार्य सांगता गर्भ दाखल स्तोत्रांत गर्भा इतले कष्ट जागो विंगड खई नाके गर्भांतू आवसून मीठ मिरसांग करताना ते पूरा अंग जळत काही आणि मलमूत्रांत असूचे अवसूले माती तो पाय वैर करून असूचे क्रिमिकीट पूरा अंगा चापता इतके सकड कष्ट बघून शुकदेव बाय राहिलं रे दाबा नाम जप करू जायना भक्ती करू जायना म्हणलेले एक एक कारणांतू 14 वर्ष अवसूल पोटांतू येशीलस त्यांना आमका अंदाज पोरगेवी येत दावा नाम कितलं मधुर म्हणून सांग हे देखून आमका प्रत्येक जावन म्हाका तुम्ही सकड अनुग्रह करता जल्ली ते नामा वैरी दावाले रूच येवका जल्ली निष्ठे जप करू का तुम्ही आशीर्वाद करता म्हणून सांगून घेऊन हांव उलयलें कोणाके वैयक्तिक जावन कोणाके मना बेजार जाला म्हाका अपराध सहस्राणि क्रियन्ते हरणे तानि सर्वाणि मेदे क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे